राऊत ऑटो स्प्रे पेंटिंग वर्क्स, पत्ता MIDC एरिया कुडाळ। आमच्याकडे सर्व गाड्यांचे पॉलिश व टचअप करून मिळेल। संपर्क 9730 95 85 64। राज्यात पुन्हा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय। अनेक ठिकाणी राज्यात चांगला पाऊस पडलाय, तर काही ठिकाणी अद्याप पावसानं दडी मारलेली दिसून येते। त्यामुळेच बळीराजा चिंतेत आहे। काही ठिकाणी अद्याप पेरणी सुद्धा करण्यात आलेली नाहीये, तर काही ठिकाणी पाणी टंचाई समस्या कायम आहे। आता जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून देण्यात आलाय। मुंबईसह कोकण भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, तर पश्चिम महाराष्ट्रात येलो अलर्ट देण्यात आलाय। पुढील 5 दिवसात राज्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय। दक्षिण कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। तर उर्वरित राज्यात विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय। कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय। येथील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय। कोकणात ऑरेंज अलर्ट असणार आहे, तर ठाणे, पालघर, मुंबई, रायगड या जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।